आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। गेली 6 वर्ष निवती आडवेळवाडी इथं जाण्यासाठी असलेला रस्ता एका अज्ञात व्यक्तीनं अनधिकृत बांधकाम करून वाहतुकीसाठी बंद केला होता। त्यामुळे 50 ते 60 लोकवस्ती असलेल्या वाडीला लोकांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि आजारी व्यक्तींना ये-जा करताना कसरत करावी लागत होती। अखेर या संबंधी 15 ऑगस्टला ग्रामस्थांच्या वतीनं वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं होतं। तसेच निवतीमेढा सरपंच अवधूत रेगे यांनी आक्रमक भूमिका घेतली। याची दखल घेत गटविकास अधिकारी वेंगुर्ला यांनी अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश दिले। त्यानंतर चोख पोलीस बंदोबस्तात हे अनधिकृत बांधकाम जेसीबीनं तोडण्यात आलं। यावेळी आडवेळवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। नारायण कोचरेकडनी ग्रामस्थ आडवे निवती मेढावरती आज जवळजवळ 2001 पासून जिल्हा परिषद हा रस्ता नोंद होता। तरी असून सुद्धा आज 15 मध्ये काही ग्रामस्थांनी जिथे अडथळे आणून रस्त्याला आडकाठी व्यक्त केली, वाहतुकी जाण्या येण्या ग्रामस्थांचे, लहान मुलांचे आणि वाहतुकीचे भरपूर हाल झाले। ग्रामस्थांनी आज 7 वर्ष दीपकभाई केसरकर पालकमंत्री यांच्या आदेशानुसार हा रस्त्याचे जे अडथळे होते ते अडथळे हटवण्यात आले। ते अडथळे हटवल्यानंतर 7 वर्षांनी आज पुन्हा ग्रामस्थांना अनेक त्रास सहन करावा लागला। पालकमंत्री, परत बिडुवांकडे जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण झाला। परत त्यानंतर शासकीय अनेक विभागांकडे, ज्या जे विभाग या संबंधित निगडीत असतील त्या अनेक विभागांकडे ग्रामस्थांनी अनेक तक्रारी, निवेदने करून शेवटी ग्रामस्थांना नाईलाज असतं उपोषणात बसण्याचा सुद्धा मार्ग पत्करावा लागला। आणि उपोषणाच्या मार्गांती आज शेवटी ग्रामपंचायत निवती मेढा यांनी हा रस्ता सर्व सदस्यांच्या सहमताने, सर्व शासकीय पोलिसांच्या संरक्षणात आज अडथळे हटवण्यात आलेले आहेत। तरीसुद्धा अडथळे हटवून प्रश्न संपत नाही। जो पुढे जो वाढीचा रस्ता अपूर्ण राहिलेला आहे तो सुद्धा शासनाने आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या ग्रामस्थांची दखल घ्यावी की आम्ही सुद्धा आज काहीतरी महाराष्ट्राचे नागरिक आहोत आणि आम्ही कुठेतरी आम्हाला दुर्बल करून असे टाकू नका, दुर्लक्ष आम्हाला करू नका की आम्हाला सुद्धा एक तुमच्या सहकार्य महाराष्ट्रात सामावून घ्या। कारण आम्ही खूप दुर्लक्षित राहिलेलो आहोत। आज वाटतं की आम्ही स्वतंत्र झालो की नाही झालो। आम्हाला आज तुमची आरोग्याची सुविधा मिळत नाही, शिक्षणाची मुलांचे ते अतोनात हाल होत आहेत। मुलं पाण्यातून वाहून गेल्यानंतर तुम्ही रस्ता बनवणार का? आमचा बंधाऱ्याचं काम राहिलेलं आहे, आमची घरं वाहून गेल्यानंतर तुम्ही जो बंधारा बनवणार का?
की तुम्ही भांडतच आपसात राहणार. हा, तर तुम्ही लक्ष द्या आमच्याकडे थोडं मायबाप सरकारने. एवढीच मायबाप सरकारकडे आमची नम्रतेची विनंती आहे. आणि सरपंच महाशय अवधूत रेगे यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि असंच सहकार्य यापुढेही सुद्धा त्यांचे राहोनी अशी आमची त्यांच्याकडे विनंती. आपल्यासोबत निवतीमेढा सरपंच कर्तव्यदक्ष सरपंच अवधूत रेगे आहेत, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मी अवधूत रेगे सरपंच मेढा निवती. 29 डिसेंबरच्या अगोदर मी ह्या मेढा आडवेवाडीतील लोकांना एक शब्द दिला होता की ज्यावेळी मी सरपंच बसेन त्या दिवसापासून ह्या कार्याला शुभारंभ करेन. तो याचा शेवट कधी होईल तो मला सांगता येत नाही, पण शुभारंभ तर नक्कीच करेन. अशा परिस्थितीत मी जवळजवळ 8 महिने होत आले. 8 महिन्याचा दीर्घ कालावधीत त्यांना उपोषणासारखा सुद्धा मार्ग अवलंबावा लागला. त्यांच्यासोबत त्यावेळीसुद्धा मी होतो, आजही आहे, भविष्यातही राहणार आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या सहकार्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा रस्ता आज जे अनधिकृत बांधकाम झालेलं होतं ते तोडून पूर्ण करण्यात आलेलं आहे. यापुढे जो पुढचा रस्ता आहे, भविष्यात शासन दरबारी जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते करून इथे होणाऱ्या मुलाबाळांचे जे शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांच्या त्यानंतर होणारे आजार माणसांचे हाल. काही वेळा असा प्रसंग झाला आहे की इथून प्रवास करताना वाटेतही मनुष्य दगावलेले आहेत. असे प्रसंग माझ्या माहितीत आहे, त्याच्यापूर्वीचे नाही पण माझ्या माहितीत आहे. असे घडलेले असताना कोणी अज्ञाताने केलं असेल, आम्हाला कोणाशी वाद तंटा करायचा नाही, पण भविष्यात प्रत्येकाचा जिथे घर आहे तिथे रस्ता पाहिजे ह्या भूमिकेतून हे सगळं होतं आहे आणि हे असं होणार आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.